चॅनल. आज आपण गार्लिक ब्रेडची रेसिपी पाहणार आहोत. चला आपण साहित्य बघूया. गार्लिक ब्रेड बनवण्यासाठी मी इथे व्हाईट ब्रेडचे स्लाइसेस घेतले. तुम्ही इथे ब्राऊन ब्रेड पण वापरू शकता. इथे मी मिक्स हर्ब घेतलेत आणि चिली फ्लेक्स घेतलेत. तुम्ही रेड चिली फ्लेक्सच्या बदली तुम्ही हिरवी मिरची बारीक चिरून पण वापरू शकता. आणि इथे बटर घेतले, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आणि हे चीज घेतले, चीज किसून घेतले. तुम्ही प्रोसेस चीज किंवा मोझरेला चीज असं कोणतेही वापरू शकता. आणि ह्या 2 लसणीच्या पाकळ्या, 2 मोठ्या लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत मी. या मी किसून घेणार आहे. तुम्ही बारीक चिरून पण घेऊ शकता. तुम्ही किसून ठेवलेलं ऑलरेडी. आता इथे मी एक बाउल घेतलं आहे आणि हे सर्व आयटम मी असे एकत्र मिक्स करून घेणार आहे. मी पहिल्यांदा बटर घेते आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहे. मिक्स हर्ब आणि चिली फ्लेक्स आणि लसूण. तर हे सर्व आपण छान असं मिक्स करून घ्यायचं. आता हे आपलं मिश्रण इथे रेडी झाले. आता आपण हे त्या ब्रेडच्या स्लाइसला व्यवस्थित असं, मी या एका स्लाइसला हे सर्व मिश्रण बटरचं लावून घेतले. आता मी या दुसऱ्या स्लाइसवरती चीज पसरवून घेणार आहे. स्प्रेड करून घ्यायचं आहे पूर्ण. इथे मी दुसऱ्या स्लाइसवरती चीज पूर्ण पसरवून घेतले. आता हा स्लाइस मी याच्यावरती ठेवून घेते. बटर लावलेली बाजू आपण वरती ठेवायची. तर इथे मी गॅसवरती तवा ऑलरेडी गरम करत ठेवला आहे आणि मी जे रेडी केलं होतं ब्रेड तो मी तव्यावरती घालून घेणार आहे. बटर लावलेली बाजू आपण खाली ठेवणार आहोत आणि आता दुसऱ्या साईडने पण आपण बटर लावून घेणार आहे. मी ह्या ब्रेड इथे परतून घेतले आणि आता दुसऱ्या साईडने पण छान असं लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. इथे आपलं ब्रेड दोन्ही साईडने असं छान भाजून झालंय आणि आता मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. इथे आपला चीजी असा गार्लिक ब्रेड रेडी झाले. तो तुम्ही सॉस किंवा चीज डिप बरोबर पण एन्जॉय करू शकता. चीज डिप तुम्ही घरी पण बनवू शकता. दूध, मिल्क पावडर, बटर आणि चीज आणि थोडीशी मिरी पावडर टाकून जस्ट थोडंसं गरम करायचं आहे आणि तुमचं चीज डिप रेडी झाले. ही जर आजची गार्लिक ब्रेडची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. एकदम सोपी रेसिपी आहे आणि अगदी रेस्टॉरंट स्टाईल गार्लिक ब्रेड बनेल तुमचा. थँक्स फॉर वॉचिंग.